नमस्कार सुगरण फॅमिली. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची पारंपरिक आणि अतिशय चविष्ट अशी रेसिपी झणझणीत मासवडी आणि रस्सा. चला तर मग साहित्य बघून घेऊया. सारणासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी तीळ, 1 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून खसखस, 2 टेबलस्पून लाल तिखट, 2 टेबलस्पून गोडा मसाला, अर्धा चमचा हळद, 1 मोठा कांदा उभा चिरून घेतलाय, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पाव वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत, 10-12 लसूण पाकळ्या, 7 ते 8 काळी मिरी, अर्धा इंच दालचिनी, मसाला इलायची 1, 2 इलायची हिरव्या, 7 ते 8 लवंगा, तेल भाजायसाठी मसाला आणि मीठ चवीनुसार. आता आपण इथे रस्स्याच्या वाटणासाठीचं साहित्य बघून घेऊया. अर्धी वाटी सुकं खोबरं, 2 मीडियम कांदे उभे चिरून घेतले आहेत, 2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय, गोडा मसाला 2 टेबलस्पून, लाल तिखट 2 टेबलस्पून, हिंग पाव चमचा, जिरं मोहरी फोडणीसाठी, तेल, मसाला भाजण्यासाठी आणि फोडणीसाठी, मीठ चवीनुसार. आता आपण इथे वडीच्या आवरणासाठीचं साहित्य बघून घेऊ. इथे मी 1.5 वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे, 2 वाटी पाणी आहे, 2 टेबलस्पून हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद, तेल फोडणीसाठी, मीठ चवीनुसार. आता आपण सारणासाठीचा मसाला भाजून घेतोय. त्यासाठी मी इथे धणे आणि जिरे एका कढईमध्ये लो फ्लेमवरती भाजून घेते. सगळे खडे मसाले सुद्धा घालून घ्यायचे. छान खरपूस असं भाजून घ्यायचंय सुगंध येईपर्यंत आणि ह्याला गार करून घ्यायचंय एका प्लेटमध्ये काढून. आता मी ते तीळ भाजून घेते. तीळ सुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचे आहेत, लालसर होईपर्यंत. चटचटायला लागलेत, बघू शकताय. हे बघा, तीळ चटचटतायत. आता मी इथे खसखस घालून घेते. खसखसला फार वेळ लागणार नाहीये, त्यामुळे मी इथे गॅस बंद करते आणि थोडे भाजून झाले की मग ह्याला काढून घ्यायचं एका डिशमध्ये. आता सुकं खोबरं भाजून घेते. हे सुद्धा मी मंद आचेवरती भाजून घेणार आहे. लाल खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे बघा झालंय. आता हे मी काढून घेते. सेम प्लेटमध्येच काढून घेते. आता इथे थोडंसं तेल ओतून मी यात उभा चिरलेला कांदा आणि थोडे लसूण पाकळ्या घालून भाजून घेणार आहे. छान लाल रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदम करपट पण करायचं नाहीये. झालेलं आहे. आता मी ह्याला प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा झालंय. काढून घेऊया प्लेटमध्ये. याच प्लेटमध्ये मी आता शेंगदाणे भाजलेले घेते. सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत, कोथिंबीर घालायचंय, मीठ घालून घ्यायचंय चवीप्रमाणे आणि ह्याला आपण पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जाडसर वाटण करायचंय. रस्स्याच्या वाटणासाठीचं मी इथे वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेऊन त्यात हरभऱ्याची डाळ भाजून घेतेय. उभा चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकते, जेणे की आपला कांदा छान लवकर परतला जाईल. आता मी लसूण आणि आलं टाकते. ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय. छान लाल असं झालं की मग आपण ह्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. काढून आता मी इथे खोबरं भाजायला घेते. खोबरं सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचंय. हे झालंय. काढून घेते प्लेटमध्ये. आता हे आपल्याला वाटण करून घ्यायचंय थोडंसं पाणी घालून. यात मी कोथिंबीर घातलेली आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वडीचं आवरण करून घ्यायचंय. त्यासाठी मी कढईत तेल तापवून घेते. त्यात मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकते. हिंग आणि हळद टाकून घ्यायचंय. छान असं परतून घ्यायचंय.
आणि त्यात मी 2 वाटी पाणी घालून घेतेय. लक्षात घ्या, आपण 1.5 वाटी बेसन घेतलंय. मी ऑलरेडी त्याला चाळून घेतलेलं आहे आणि आता इथे मी 2 वाटी पाणी टाकते. पाणी साधंच घ्यायचंय. गॅस मोठा करून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचंय चवीप्रमाणे. गॅस मोठा करते आणि उकळी काढून द्यायची मस्त. अशी उकळी आलेली आहे चांगल्यापैकी. आता गॅस बारीक करायचे आणि पीठ घालून घ्यायचंय बेसनचं आणि पटपट असं मिक्स करून घ्यायचंय. गुठल्या होऊ नाही द्यायचे. छान असं पटापट बारीक गॅस करूनच आपल्याला गुठल्या सोडवून घ्यायच्यात सगळ्या. हे बघा, छान असं मिक्स करायचंय. पटपट करून घ्यायचंय. मी इथे स्मॅशरचा यूज करते आता. त्याच्याने गुठल्या पटकन सोडवल्या जातील. हे बघा, असं स्मॅश करून करून गुठल्या सोडून घ्यायचंय. आणि ह्याला मंद गॅसवरच 2 ते 3 मिनिट मी वाफ काढून घेते. मधीच हलवून घ्यायचंय. अजून थोडा वेळ ह्याला ठेवून द्यायचं. 1-5 मिनिटासाठी मी ह्याला स्लो गॅसवरती वाफ काढून घेते. हे बघा, झालंय हे असं. आता इथे मी रुमाल घेतला आहे ओला करून. त्याच्यावरती हे गरम असतानाच आपल्याला ह्याला स्प्रेड करून घ्यायचंय. हाताला चटका लागू नये म्हणून आपल्याला हात पाण्यात बुडवून ह्याला पसरवून घ्यायचंय हे बॅटर. तोपर्यंत आपलं उरलेलं बॅटर जे आहे त्याला आपण झाकून ठेवणार आहोत, नाहीतर ते घट्ट होईल आणि गार पण होईल. त्यामुळे हे बघा, मी इथे पाण्याचा हात लावते आणि ह्याला पसरून घेते. जास्त थिन पण नाही, जास्त थिक पण नाही करायची ही लेयर आपल्याला. छान असं पसरवलंय. आता जे आपण सारण केलं होतं हे जाडसर मी वाटून घेतलेलं, ते ह्याच्यावरती पसरवायचंय. खूप सारं घालून घ्यायचंय सगळीकडनं. छान असं पसरवलं की मग रुमाल फोल्ड करून घ्यायचंय. हे बघा, एक साइड अशी घालून मी जशी करते तसं हे करून घ्यायचंय. दुसरी साइड फोल्ड करून घ्यायचंय आणि आता पाण्याचा हात लावून आपल्याला ह्याला त्रिकोणी शेप देऊन घ्यायचा आहे. मग तो माशासारखा फील येईल की नाही. हे बघा, असं छान पाण्याचा हात लावून लावून आपल्याला ह्याला स्प्रेड करून घ्यायचंय. त्रिकोणी शेप द्यायचाय. हे झालंय. मी ह्याला प्लेटमध्ये काढून गार करून घेते. अजून एक पद्धत, कोणी कोणी खोबरंही टाकतं. असं खोबरं टाकून घ्यायचंय, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. मग परत आपण ते सारण पसरवायचंय. छान असं पीठ पाण्याचा हात लावून पसरवून घ्यायचंय. सेम जसं आधी दाखवलं तसंच करून घ्यायचंय. फरक एवढाच की मी खाली खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतली आहे, कारण की वरतून असं छान लेयर येईल, त्याचं गार्निशिंग छान होईल वड्यांना. झालंय. आता मी मगाचसारखंच सगळं सारण घालून घेते. सारण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भरपूर घाला. छान असं पसरवून घ्यायचंय आणि मगाशी दाखवल्याप्रमाणेच ह्याला रुमालाला असं फोल्ड करून घ्यायचंय. दाबून प्रेस करून छान ओला हात लावून घ्यायचंय. गरम आहे त्यामुळे चटके लागू शकतात. हे असं फोल्ड करून पाण्याचा हात लावून ह्याला त्रिकोणी शेप करून घेते. हे बघा, आणि ह्या वड्या आपल्याला गार करूनच मग कट करायच्या आहेत, नाहीतर कापू शकतात. हे झालेलं आहे. मी आता प्लेटमध्ये काढून याला गार करून घेते. तोपर्यंत आपण रश्श्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे तेल घेतलंय. तेल जास्तीचंच लागतं, पण मी थोडं कमी घेतलंय. यात आपल्याला जिरं, मोहरी, हिंग
फोडणी देऊन घ्यायचं आहे आणि जे रस्स्याचं वाटण केलं होतं मगाशी ते घालून ह्याला छान असं परतून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं सारण राहिलेलं आहे ते मी आता ह्याच्यात पाणी घालून घेते, मिक्स करून घेते. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यात मसाला घालून घेते. लाल तिखट आणि गोडा मसाला 2-2 टेबलस्पून घालून घ्यायचे किंवा तुम्ही तुमच्या तिखट जसं हवंय तसं तुम्ही घालून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. थोडं मीठ घालायचंय. छान परतून घ्यायचंय. हे बघा तेल सुटायला लागलंय आता दिसते. मी जास्त तेल वापरलं नाही आहे. आता इथे मी गरम पाण्याचा वापर करते. गरम पाणी घालून घेते. छान मिक्स करते. कन्सिस्टन्सी बघून तुम्ही पाणी घालून घ्या. जास्त थिकही नका करू, एकदम जाडसर नकोय आपल्याला, थोडा पातळ रस्सा हवा आहे. मी थोडं अजून पाणी घातलंय मी. गरम पाणीच वापरा, तर्री छान येते. कोथिंबीर घालून घेते आणि हो, वड्या कापल्यावरती जे कॉर्नरचे भाग असतात ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आमटीमध्ये. त्याने टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण ट्राय करा. वड्या कापून दाखवते मी तुम्हाला. गार झाल्यावरच कापा. हे बघा किती स्मूथली कट होत आहेत. किती छान शेप आलेला आहे. वाटतायत ना माशासारखी. चला तर मग सर्व करून घेऊया. तयार आहे आपली गरमागरम मासवडी आणि झणझणीत रस्सा. ही थाळी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदम भारी लागते. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशीच चविष्ट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा.